पर्व पहिले आणि पहिल्या पर्वातील आजचा हा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतोय. तळवडे स्पार्टन्स विरोधामध्ये आपल्याला प्रशांत 11 हा संघ पाहायला मिळतोय. प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकला आणि क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. त्वरित आमंत्रित केलं प्रशांत 11 या संघाला फलंदाजीसाठी. दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. आमच्या टेक्निकल टीम पर्यंत आपली नावं पोचवायची आहेत. अतिरिक्त खेळाडू तळवडे संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पटोची शान क्रिकेट हाय तो जो की प्राण हाय तो जो क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झाले. ट्रॅकिंग ऋषिकेश आपल्याला दिनेश पाहायला मिळाला. विलंबीचा भार चतुर्याच्या वरती झोपवल्याचा पहिला आणि सिंगपूर्ण देखील पहिले षटक हाताळण्यासाठी क्रीडांगणाच्या दाखल होताना पाहायला मिळालं. पंचांच्या बाहेर चालता आपल्या विलंबीची सुरुवात करेल. या स्पर्धेचा आजचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतो. तळवडे संघाच्या विरोधामध्ये प्रशांत 11 संघ आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्याचा चेंडू असेल स्वप्नील याचा पंचांच्या धावाच्या कडून गोलंदाजीला सुरुवात करेल. रेटम ओव्हर किती गोलंदाजीला सुरुवात करते. पहिला चेंडू होती रिव्हर्स अटेम्प्ट केला गेला आणि चेंडूला पाठवला जातोय लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. पहिल्याच चेंडूवरती ते घणाघाती प्रहार केला देखील जातो. आक्रमण गोलंदाजावरती चढवलं जात आहे करताना पाहायला मिळालं. पॉवर प्लेचा षटक आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो. पॉवर प्लेचा ताबडतोब इथे उपयोग करणं नक्कीच गरजेचं आहे. पहिल्या चेंडूवरती ते घणाघाती प्रहार केला देखील जातोय. रोहित ठिकाणी संघाचं खातं खोललं जात आहे. भावांचं इथे श्री गणेश होताना पाहायला मिळालाय. मार पडून सुटलेली असेल. पहिल्या षटकात प्रगती होत आहे. दुसरा चेंडू असेल. इथे मात्र लक्षाच्या दिशेने चेंडूला गटवलं जातं. चांगल्या क्षेत्रक्षण दरम्यान जातं. एक धावतरी इथे घेतली जाते. ह्याच एका धावेवरती नक्कीच समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 5 पाहायला मिळेल. फलंदाज आपल्याला दिनेश पाहायला मिळेल. महाराष्ट्र एंडवरती एक आदित्य फलंदाज आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. फलंदाज तयार. चेंडू असेल. पहिलं षटक प्रगती होत आहे. इथे मात्र बुलेक्सच्या दिशेने चेंडूला गाठवलं जात आहे. मोठा फटका नक्कीच खेळला जातोय. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेने काढण्याचा प्रयत्न धावबाची संधी इथे निर्माण झाली होती परंतु कॉलिंग चांगलं होतं. मात्र एकच धाव या चेंडूवरती घेतली देखील जाईल. एका धावेवरती नक्कीच समाधान मानावं देखील लागतंय. याच एका धावेने संघाची धावसंख्या 6 वरती जाऊन पोहोचली. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. फुल चेंडू स्ट्रायकिंग गेले होते. ऋषिकेश पाहायला मिळते. लेगसाईडच्या दिशेने मोठा फटका नक्कीच काढला जातो. इथे मात्र जेल बादची संधी होती. जेल निसटली आहे. चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बॉर्डरलाईनच्या बाहेर.
धावसंख्या देखील आपल्याला 2 अंकात प्रवेश करताना पाहायला मिळाली. संघाची धावसंख्या 10 वरती जाऊन पोहोचेल. चांगली फलंदाजी, चांगली सुरुवात प्रशांत एलिव्हन या संघाकडून ऋषिकेश करताना पाहायला मिळाला. एक हाय हिटर फलंदाज म्हणून या पंचविकेशमध्ये ज्याला ओळखला जातो तशाच प्रकारची फलंदाजी आपल्या संघासाठी करताना ऋषिकेश पाहायला मिळते. पुढील चेंडू रिव्हर्स सेटिंग करण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येईल. निर्धाव चेंडूची ते एक संख्या भरताना पाहायला मिळाली. चांगली गोलंदाजी आता आपल्याला सुनीलच्या माध्यमातून पाहायला मिळेल. आपल्या संघासाठी कम्बॅक करणं नक्कीच गरजेचं असेल. संघाची धावसंख्या 10 या धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. पुन्हा ऋषिकेश या रिव्हर्स सेटिंग करण्याचा प्रयत्न आहे. समोरच्या दिशेने चेंडू खेळण्याचा प्रयत्न होता. बॅटची हलकीशी गाडा घेतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. पहिल्या षटकाचा खेळ इथे संपतो. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 11 वरती जाऊन पोहोचली आहे. चांगली सुरुवात आपल्याला प्रशांत इलेव्हन या संघाची ऋषिकेश करताना पाहायला मिळाली. ताबडतोब फलंदाजी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. वैयक्तिक 6 धावांवरती खेळी करताना ऋषिकेश पाहायला मिळतो. संघाची धावसंख्या 11 धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. नक्कीच नाना याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिल्या संघाकडून दुसऱ्या षटक आपल्याला नाना पाहायला मिळाला. स्ट्रायकिंग एंडवरती दिनेश तोमर, स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. चांगली सुरुवात प्रशांत इलेव्हन या संघाची आपल्याला पाहायला मिळेल. नानावरती नक्कीच विश्वास दाखवला जातोय. कमबॅक करणं आपल्या संघासाठी गरजेचं असेल. पंचायत डावा आता राईट ओव्हर विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. पहिलाच चेंडू असेल. दुसरे षटक प्रगती होणार आहे. इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. धावबाची संधी इथे पुन्हा एकदा निर्माण झाली होती. कॉलिंग चांगलं होतं. निर्धाव चेंडूची इथे एक संख्या भरताना पाहायला मिळते. पुढच्या आखूड टप्प्यावरती इथे गोलंदाजी केली देखील जाते. चांगली गोलंदाजी आपल्याला नाण्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली. अशाच प्रकारच्या गोलंदाजीची गरज आपल्या संघासाठी नक्कीच गरजेची असेल. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. पण एकदा पुढील चेंडू इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला गटवलं जात आहे. क्षेत्ररक्षण चांगलं झालं. एकदा तरी ते कम्प्लीट केले देखील जाते. एका धावेवरतीच नक्कीच विश्वास दाखवावा लागेल. परंतु त्याच्या आपल्या क्षेत्ररक्षण नक्कीच पाहायला मिळालं. एका धावेचे रूपांतर ते दुसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज आपल्याला करताना पाहायला मिळाले. चांगल्या रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळतंय. याच 2 धावांनी संघाच्या धावसंख्या 13 वरती जाऊन पोहोचली. गोलंदाज तयार. नाना गोलंदाजी पार करतो. याबद्दल पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडवरती दिनेश पाहायला मिळतं. बॅट टाकून नक्कीच आव्हान केलं जातं. नाना याच्या गोलंदाजी पुन्हा एकदा इथे मोठा फटका लक्ष्याच्या दिशेने कटवला जातोय. एक धाव तरी ते कम्प्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न देखील आहे. 2 धावा सुद्धा इथे कम्प्लीट केल्या देखील जात आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न नक्कीच असेल. परंतु मागायला नक्कीच पाठवले देखील जात आहे. 2 धावांवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. चांगली गोलंदाजी आपल्याला नानाच्या माध्यमातून पाहायला मिळते. कोणत्याही प्रकारची इथे चूक करत असताना आपल्याला नाना पाहायला मिळेल. सगळ्याची धावसंख्या पुढे सरकली 15 या धावसंख्येवरती. अनेकदा गोलंदाज तयार. नाना पुढील चेंडू किंवा पंजाच्या डाव्या हाताकडून लक्ष्याच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला कटवलं जात आहे. एकदा तरी ते कम्प्लीट केले देखील जाते. गच्चा क्षेत्ररक्षण तुमचा पण पाहायला देखील मिळत आहे. याच एका धावेने संघाची धावसंख्या 16 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. दुसऱ्या षटकात प्रगती येणाऱ्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. गोलंदाजी मार्कडून नाना आपल्याला पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाली. पुन्हा एकदा पुढील चेंडू असेल. स्ट्रायकिंग एंड होते. ऋषिकेश लेक्सच्या दिशेने मोठा फटका इथे खेळला देखील जात आहे. एक धाव तरी ती कम्प्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावने करताना दोन्ही फलंदाज पाहायला देखील मिळाले आहेत. 2 धावांवरतीच नक्की समाधान मानावं देखील लागेल. मोठे फटके खेळण्यासाठी ऋषिकेशला ओळखला जातो. तशाच प्रकारची ताबडतोब फलंदाजी आपल्याला या क्रीडांगणाच्या आतमध्ये करताना पाहायला मिळालंय. संघाची धावसंख्या 18 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. अजूनही दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती ऋषिकेश पाहायला मिळालाय. ऑप्शनच्या दिशेने थोडंसं सफल होऊन खेळण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र झेलबाची संधी इथे निर्माण नक्कीच झाले. परंतु इथे दोन स्लाइड मध्ये चेंडू आपल्याला घेताना पाहायला मिळालाय. एका धावेचे रूपांतर ते दुसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज पाहायला देखील मिळते. याच 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली. 20 या धावसंख्येवरती 2 षटकांचा इथे खेळ संपतोय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिलपात 20 वरती जाऊन पोहोचली आहे. 10 धावाच्या सरासरीने चाललेला हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय.
बाकीचा सचिन वरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीने पहिला आणि संघकडून तिसरं षटक घेऊन आपल्याला सचिन पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंडवरती दिनेश चांगवंशी एंडवरती आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या 20 धावसंख्येवरती रोखली जाते. 10-10च्या सरासरीने चाललेला हा संघ ऑपरेशन टेलिव्हिजन आपल्याला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षण वारंवार बदल केला देखील जातं. ऑफसाईड 3 आणि सचिन गोलंदाजी मार्ग तयार होता पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्या हातावर अर्थात राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. कमबॅक करणं आपल्या संघासाठी गरजेचं असेल. 10-10च्या सरासरीत चाललेलं संघ आपल्याला पेशंट 11 पाहायला मिळते. फुल टॉस विजय होता लेग साईडच्या दिशेने मोठा फटका इथे खेळला देखील जातोय. झेलबाज होताना आपल्याला इथे हे दिनेश पाहायला मिळतोय. पहिला गडी पहिला मोहरा इथे गारद केला देखील जातोय. धक्का क्रमांक 1 आपल्याला लागताना दिनेश स्वरूपात पाहायला मिळालाय. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये रोहित दाखल केला देखील जातोय. धक्का क्रमांक 1 आपल्याला प्रशांत 11 या संघाला दिनेशच्या रूपात पाहायला मिळतोय. एक ताबडतोब फलंदाजी करताना आपल्याला दिनेश लगेच पाहायला मिळाला. आपण एकदा गोलंदाज आरपीडी चेंडू आखून टप्प्यावरती ते गोलंदाजी केली जाते. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवलं जातं. बॅटशी हलकीशी काढा चेंडू ट्रॅव्हल होतं. डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेची आली. याच एका धावेने संघाची धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचली. एका गडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळालं. सचिन गोलंदाजी मार्क करत आपल्याला नक्कीच पाहायला मिळतं. चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला देखील मिळाली. पहिल्या चेंडूवरती दिनेशला माघारी पाठवलं देखील होतं. पुन्हा एकदा सचिन गोलंदाजी मार्क करून तयार. तिसरं षटक प्रगती होतावर आहे. तिसरा चेंडू असेल स्ट्रायकिंग एंडवरती नवीन फलंदाज देखील पाहायला मिळतोय. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटवला देखील जातोय. क्षेत्ररक्षणाकडे थोडीशी आपल्याला चूक वर्ताला पाहायला मिळाली. चेंडू ट्रॅव्हल होतोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी मोठा क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला पाहायला देखील मिळतंय. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला पाहायला मिळालं. खराब क्षेत्ररक्षणामध्ये धावसंख्या देखील भर पडली. सध्याची धावसंख्या पुढे 25 धावसंख्येवरती चांगली फलंदाजी रोहितच्या माध्यमातून नक्कीच आपल्याला घडताना पाहायला मिळते. पुन्हा एकदा ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला नक्कीच कटवला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होते डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेचा आणि रोहित कुठेतरी आता मोठ्या मोठ्या चांगल्या टप्प्यावरती ती गोलंदाजी केली जाते. चांगला टप्पा मेंटेन केला देखील जातोय. आपल्या संघासाठी कमबॅक करताना सचिन पाहायला मिळाला. पुन्हा एकदा पुढील चेंडू असेल. एकदा पुढील चेंडू असेल. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने हलक्या त्याने चेंडूला नक्कीच कटवलं जातं. उत्कृष्ट फटका आपल्याला रोहितच्या बॅटमधून पाहायला मिळालाय. 2 धावा तरी ते कंप्लीट केले देखील जात आहे. तर तिसऱ्या धावेचा नक्कीच प्रयत्न असेल. दुसऱ्या धावेचं रूपांतर येते. तिसऱ्या धावेने करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळाले आहेत. या 3 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या थोडी सरकली आहे. 29 या धावसंख्येवरती 3 षटकांचा खेळ येते मैदानाच्या आतमध्ये संपताना पाहायला मिळाले. संघाची धावसंख्या एका गडीच्या मोबदल्यामध्ये 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली.
नक्कीच पुन्हा एकदा नाना याच्यावरती आता विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील दुसऱ्या आणि संघकडून चौथे षटक घेऊन आपल्याला नाना पाहायला मिळते. पहिल्या षटकामध्ये 9 धावा इथे खर्च केल्या देखील होते. इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता फलंदाजीमध्ये फील्ड करत उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आपल्याला नाण्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. फटका देखील लाजवाब होता. तितक्या ताकदीचं क्षेत्ररक्षण आपल्याला नाण्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. लाजवाब क्षेत्ररक्षण नक्कीच आपल्याला नाण्याच्या माध्यमातून पाहायला मिळतं. आपण रिप्ले मध्ये सुद्धा बघू शकतो. पुन्हा एकदा नाना गोलंदाजी मार करून तयार. चौथ्या षटकातील दुसरा चेंडू असेल ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका नक्कीच खेळला देखील जातोय. चांगला फटका नक्कीच पाहायला मिळतो. एकदा तर ते कंप्लीट केली जाते. एका धावेवरती तिथे समाधान मानावं देखील लागेल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 30 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. अजूनही चौथ्या षटकातील 4 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती खाली तर फलंदाज आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार करून नाना पुढे चेंडू घेऊन इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू होता. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळते. उत्कृष्ट टप्पा इथे मेंटेन केला देखील जातो. अशाच प्रकारची गोलंदाजीची गरज आपल्या संघासाठी नक्कीच असेल. नानाकडून चांगली गोलंदाजी होते. ऋषिकेशला कुठेतरी जकडून नक्कीच तोडण्याचा नाना यशस्वी पाहायला मिळालं. पुन्हा एकदा नाना गोलंदाजी मार करून त्याच्या स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतो. इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका नक्कीच खेळला जातो. झेलबादची संधी येते. झेल मात्र घेतली देखील जाते. एका क्रमांक 2 आपल्याला प्रशांत 11 या संघाला लागताना पाहायला मिळालं. क्रीडांगणाच्या आतमध्ये सकारामीला दाखल केला देखील जातो. वैयक्तिक 9 चेंडूने 14 धावांचे आपले खेळी करताना ऋषिकेश पाहायला मिळाला होता. पुन्हा एकदा सकारात्मक यार नवीन फलंदाज लक्ष्याच्या दिशेने मोठा फटका खेळला देखील जातोय. बचाव क्षेत्ररक्षण लगेच पाहायला देखील मिळतंय. एका धावेचे रूपांतरित हे दुसऱ्या धावणे करताना दोन्ही फलंदाज पाहायला मिळतात. चांगलं रनिंग आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 32 धावसंख्येवरती. 2 गडींच्या मोबाईलमध्ये 32 वरती धावसंख्या जाऊन पोहोचताना पाहायला नक्कीच मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून नाना तयार होताना पाहायला मिळेल. पंचाच्या डाव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करेल. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना नक्कीच पाहायला मिळाला. इथे मात्र अप्रतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळेल. 4 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 32 धावसंख्या पाहायला मिळते. आपले ओंकाराला दाखल केला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिला आणि संघटन निर्णायक शेवटचे 6 चेंडू घेऊन आपल्याला ओंकार पाहायला मिळाला. पंचाच्या उजव्या हातावर राईट राऊंड विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात केली. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला रोहित स्ट्रायकिंग एंडवरती सकाराम पाहायला मिळतंय. येथे मात्र 4 चेंडू नक्कीच पाहायला नक्कीच मिळतोय. पंचांचा इशारा जरूर आमच्यापर्यंत येतोय. 9 चेंडूचा अतिरिक्त धावा समोरच्या संघाला दिल्या देखील जातात. याच अतिरिक्त धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली 33 धावसंख्येवरती. नक्कीच फ्री येत असेल या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण नक्कीच दिलं देखील जातं. रोहितला इथे मोठे फटके इथे खेळणं नक्कीच गरजेचं असेल. फ्रीचा चेंडू आपल्याला नक्कीच पाहायला नक्कीच मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून ओंकार तयार. पहिलाच चेंडू इथे मात्र लक्ष्याच्या दिशेने चेंडूला कटवलं जातो. चेंडू ट्रॅव्हल होतं डिक्लेशन बॉक्स मध्ये. एका धावेसाठी फुलटॉस चेंडू होता. बॅटची हलकीशी कडा घेतोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये. एक चेंडूवरती घेताना रोहित पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या 34 वरती जाऊन पोहोचली. अजूनही शेवटचा निर्णय 5 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. जास्तीत जास्त धावा खर्च करण्याचा रोहित आणि सकारांचा नक्कीच प्रयत्न असेल. धावांचा इथे डोंगर उभा करणं गरजेचं आहे. प्रथम फलंदाजी करतो प्रशांत 11 हा संघ 34 धावांवरती अजूनपर्यंत मजल मारलेला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून ओंकार तयार. पुढील चेंडू स्लोवर गतीचे चेंडू मोठा फुलटॉस चेंडू होता. लक्ष्याच्या दिशेने चेंडूला कटवतोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. एका धावेवरती इथे समाधान मानावं देखील लागेल. स्ट्रायकिंग एंडवरती आता सकारांना आणलं देखील जात आहे. निर्णायक शेवटच्या 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. संघाची धावसंख्या 35 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी
मार करत ओंकार तयार, पुढील चेंडू असेल इथे मात्र आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते, लेक्सच्या दिशेने चेंडूला कटवलं जातंय, चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला नक्कीच मिळालंय. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. दुसऱ्या धावेचं रूपांतर इथे तिसऱ्या धावामध्ये करताना दोन्ही फलंदाज पाहायला नक्कीच मिळते. इथे मात्र थोडासा थ्रो खराब होता, त्याच खराब थ्रोच्या मदतीने 4 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. चांगले रनिंग आपल्याला दोन्ही फलंदाजांकडून पाहायला नक्कीच मिळतंय. याच 4 धावाने संघाची धावसंख्या पुढे क्रीडांगणाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळतंय. संख्या 40 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अजून 2 चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. पुन्हा एकदा ओंकार तयार, पंचाच्या उजव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात करतो. इथे मात्र स्लोवर टाकले चेंडू होता, पंचाचा इशारा जो आमच्यापर्यंत येतोय वाईड चेंडूचा. क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इकडे 23 वापरला जाते. पंच गोलंदाजीला दंडवत करताना पाहायला मिळाले. वारंवार समोरच्या संघाला अतिरिक्त धावा या दिल्या देखील जात आहेत. गोलंदाजी मार करून ओंकार तयार, थोडंसं चपल होऊन खेळण्याचा प्रयत्न आहे. इथे मात्र पुन्हा एकदा स्लोवर राखलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. चांगला टप्पा इथे ओंकारकडून मेंटेन केला जातो. आपल्या संघासाठी कमबॅक करताना ओंकार पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 41 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अंतिम षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. इथे मात्र मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला जातोय. झेलबादची संधी नक्कीच निर्माण झाली होती, परंतु चेंडूला ट्रॅव्हल केला जातोय बॉर्डरलाईनच्या बाहेर. 4 धावांसाठी अप्रतिम फटका आपल्याला रोहितच्या बॅटमधून पाहायला मिळालाय. 5 षटकांचा इथे खेळ संपतोय. संघाची धावसंख्या 45 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. 46 धावांचं उद्दिष्ट चलवणे या संघासमोर ठेवताना लक्षात घेऊन हा संघ पाहायला आपण हे सामना करण्यासाठी आपल्याला बराचसा विलंब झाला. आता मात्र आपण ताबडतोब हे सामना या ठिकाणी चालू करूया. पंचपानीला विनंती असेल.
आपण आपलं पहिलं सत्र संपवायचंय. ओके. ठिकाणी खेळाडूंना सूचना असतील सामन्याची षटकं हे पॉवर प्लेचे राहते. त्यावेळी संघाचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. त्यावेळी संघ मला आठवला पाहिला की मग काय तिला धाप गोलंदाजीचा भार ऋषिकेशच्या वरती सोपवला जातो. चांगली गोलंदाजी आपल्याला आज पाहायला देखील मिळते. पुन्हा एकदा इथे अपसेटच्या दिशेने फटका खेळला जातो. एका विकेट अपडेट केली देखील जाते. नक्कीच ऋषिकेशचा आपण विचार केला तर फलंदाजीचा अपडेट केली. गोलंदाजीसाठी आपण चांगली गोलंदाजी करताना आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळतो. चेंडूवरती एक सुंदर गोल केली जाते. निजाकत गोलंदाजीवरती ऋषिकेशच्या माध्यमातून दाखवली देखील जाते. धावसंख्या 1-1 आपल्याला पाहायला नक्कीच मिळाल्या. संघाच्या ताकद फुलले जाते. झाडांचे इथे श्रीगणेश होताना पाहायला मिळाले. आपल्याला डॉक्टर हाताचा फलंदाज गौरव पाहायला मिळतो. आपल्याला हा विनय पाहायला मिळतोय. गोलंदाजी बाद पहिल्या षटकाचा प्रगती येणाऱ्या अजूनही दुसऱ्या चेंडू असेल नक्कीच ऋषिकेश पोषणच्या गोलंदाजी अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातो. आपण टप्प्यावरती ते गोलंदाजी केली देखील जाते. निर्धाव चेंडूची पुन्हा क्षमता करताना पाहायला मिळाले. पुन्हा एकदा फलंदाज गौरव मात्र पुन्हा एकदा गौरवला ते भेट केलं देखील जाते. जपून ठेवलं जात आहे गौरवला. गोलंदाजी मार्क करत आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळाला. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी करताना नक्कीच पाहायला मिळतोय. 46 धावांचा पाठलाग करतोय. त्यावेळी हा संघ क्रीडांगणाच्या आपण दाखल झालाय. गोलंदाजी मार्क होतोय. ऋषिकेश तयार पंचाच्या उजव्या हातावर गोलंदाजीला सुरुवात करतो. आठवड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. लक्ष्याच्या दिशेने बुला फटका खेळला जातोय. जेलबाची संधी इथे निर्माण झाली होती. जेल मात्र इथे निसटला देखील जातोय. मोठं जीवदान आपल्याला गौरवला देताना हा चित्रक्षण पाहायला मिळालाय. 3 धावा या चेंडूवरती नक्कीच कंप्लीट केल्या. धावसंख्या 4 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. चांगली गोलंदाजी आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळाले. आता मात्र मोठे फटके खेळणं नक्कीच गरजेचं असेल. पॉवर प्लेचे षटक आपल्याला पाहायला नक्कीच मिळतोय. संघाची धावसंख्या 4 या धावसंख्येवरती रोखली जाते. 46 धावांचा पाठलाग करत परवडे संघ क्रीडांगणाच्या आपली दाखल झालाय. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. इथे मात्र चेंडू होता. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातो. चेंडू टाळला होतो. बॅटच्या स्वरूपात डिक्लेअर सुरुवात एका धावेसाठी. पहिल्या षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या 5 वरती जाऊन बिग मॅच लीग स्पर्धेमधील यापुढे होणारा सामना पांडवरा जिल्ह्यावरचे NB11 आणि माझ्या समोर ऑरेंज जर्सी मध्ये आहेत पांडवरा जिल्ह्याचे कर्णधार सुशांत काजळे आणि NB11 चे कर्णधार बंटी होणे. मी बोते साहेबांना विनंती करेन की या सामन्याचं नाणेफेक करायचं आहे. ते नाणेफेक संघ दोन्ही संघांच्या कर्णधारांना हॅलो मी घोडेवाडी संघाचे कर्णधार NB11 संघाचे कर्णधार बंटी होणे यांना विचारतो की तुमच्या दोन्ही संघासाठी पहिला सामना असेल. पहिल्या संघाचे दडपण आपल्याला कशा प्रकारे जाणवत आहे आणि आपली काय स्ट्रॅटेजी असेल या सामन्यासाठी. आम्ही टॉस जिंकून सर्वप्रथम फिल्डिंग घेतले आणि नियोजन एकदम उत्तम दर्जाचं आहे आणि
मैदान पण खूप भारी आहे, त्यामुळे खेळायला मजा येईल. थँक्यू. पांडवरा जिल्ह्यावर संघाचे सुशांत कालव्यांना आपण विचारूया की आपला स्पर्धेतील पहिला सामना, या सामन्याचे दडपण निश्चित आपल्यावरती असणार आहे, पण आपली ही स्ट्रॅटेजी असेल, आपण कशा पद्धतीने या सामन्याला सामोरं जाणार आपल्या 2 शब्दामध्ये सांगायचं आहे. टॉस हरला आहे. जिंकला असं तरी मी पहिली बॉलिंग करणार होतो. आता जेवढे रन करणार त्याच्यापेक्षा आम्ही चेस करायला कशी सिद्ध करू, आणि आपण हे नियोजन बघून आपलं तर पेज बघून चांगलं वाटतं की आम्ही हे नियोजन करू शकतो, चांगलं करू शकतो. आपले इरादे ते स्पष्ट करताना पाहायला मिळते. नक्कीच बिनवायच्या वरती आता कुठेतरी दबाव आपल्याला पाहायला नक्कीच मिळेल. दुसऱ्या षटक प्रगतीवरचा येणार आहे असून पुढील चेंडूचा सामना आपल्याला गौरव करताना पाहायला मिळेल. इथे मात्र दिनूकडून कमबॅक केला देखील जातोय, चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते संता करताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या पुढे 13 या धावसंख्येवरती दुसऱ्या षटकातील अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. चांगली फलंदाजी करताना आपल्याला गौरव पाहायला मिळाला. नक्कीच लासित मलिंगासारखं आपल्याला बॉलिंग ऍक्शन करणारा गोलंदाज आपल्याला दिनू पाहायला मिळतोय. पंचाच्या उजव्यातून गोलंदाजीला सुरुवात करतोय. पुढील चेंडू असेल, इथे मात्र चेंडू पायाचा वेग घेताना आपल्याला पाहायला मिळाला. लेग बायच्या स्वरूपात नक्कीच चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेत संघाची धावसंख्या 14 या धावसंख्येवरची जाऊन पोहोचली. अजूनही दुसऱ्या षटकातील 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. मोठे फटके खेळणं नक्कीच गरजेचं असेल. 46 धावांचा मुलांना पाठला करताना आपल्याला पाहायला नक्कीच तरवडे संघ पाहतोय. एकदा गोलंदाज की पुढील चेंडू असेल, इथे मात्र फुलटॉसचा चेंडू होता. ऑप्शनचे चेंडू नक्कीच कटायला जातोय. इथे मात्र एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाते. चांगलं रनिंग क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला नक्कीच मिळत आहे. याच एका धावेने समोरची धावसंख्या 15 धावसंख्येवरची जाऊन पोहोचताना पाहायला मिळेल. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला विनय पाहायला मिळेल. लास्ट एंडवरती गौरव पाहायला मिळतोय. गौरव याचा जर आपण विचार केला तर चांगली फलंदाजी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळाला. वैयक्तिक 12 धावांवरती ताबडतोब फलंदाजी गौरवच्या माध्यमातून या सामन्यामध्ये पाहायला मिळाली आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. षटकार आणि चौकार ते रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. गोलंदाज पंचाच्या उजव्या हातावरून गोलंदाजीला सुरुवात केली. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. ते मात्र चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातोय. उत्कृष्ट टप्पा मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची ते सत्ता करताना पाहायला मिळाले. 2 षटकांच्या अखेरीस संघ ऋषिकेशच्या वरतीचा विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोट्यातील दुसरा आणि संघकडून तिसरे षटक हाताळण्यासाठी ऋषिकेश तयार असेल. पहिल्या षटकामध्ये केवळ 5 धावा खर्च करत चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी ऋषिकेश करताना पाहायला मिळाला. स्ट्रायकिंग एंडवरती एक हायलाइटेड गोलंदाज आपल्याला गौरव पाहायला मिळतो. लास्ट एंडवरती आपल्याला विनय पाहायला मिळेल.
नक्कीच पंचाच्या उजव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करेल. राईट ऑफ राऊंड विकेट आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. ऋषिकेश फिरकीचा जादूगर म्हणून त्याला ओळखला जातो. इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. लेग कट करण्यात माहीर असलेला गोलंदाज आपल्याला पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळते. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला गोलंदाजाकडून पाहायला नक्कीच मिळते. निर्धाव चेंडूने आपल्या षटकाला नक्की सुरुवात केली आहे. संघाची धावसंख्या रोखली जाते 15 धावसंख्येवरती. तिसऱ्या षटकावर प्रगती होतावर आहे. 46 धावांचा नक्कीच पाठलाग करायचा असेल. अजूनही 17 चेंडूंवरती 31 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. तेवढे स्पार्टन्स संघाला 17 चेंडू आणि 31 धावांची गरज. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून ऋषिकेश तयार. पुढे चेंडू आपण टप्प्यावरती गोलंदाजी नक्कीच केली जाते. समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं जातं. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जाते. धावपाची संधी इथे निर्माण झाली होती. पंचांकडे अपील केलं जात आहे. अपील नक्कीच पंचांकडून नाकारलं देखील जाईल. 2 धावांवरतीच समाधान मानावं देखील लागेल. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 17 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. तिसऱ्या षटकातील अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी ऋषिकेश करताना पाहायला मिळालाय. तिसऱ्या षटकावर प्रगती होत असताना येणारे अजूनही 4 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 16 चेंडूंवरती 29 धावांची गरज नक्कीच आहे. येथे मात्र पुन्हा एकदा अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला देखील जातोय. धावपाची संधी इथे निर्माण नक्कीच झाली होती. धावपत होताना आपल्याला विनय पाहायला मिळालेला आहे. धक्का क्रमांक 1 आपल्याला तलवडे या संघाला लागताना पाहतोय. आणि इथे गारद केला देखील जातोय. मैदानामध्ये समीकरण बदलले. 15 चेंडूवरती 29 धावा. इथे मात्र इलेक्शनच्या दिशेने हलक्यात आणि चेंडूला कटवला देखील जातोय. चेंडू ड्रायव्हर होईल रिक्वेशन बॉक्स मध्ये 2 धावांसाठी. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 19 या धावसंख्येवरती अजूनही 14 चेंडूंवरती 27 धावांची गरज असेल तलवडे स्पार्टन्स या संघाला. नवीन फलंदाज कडे गाण्याच्या आपल्याला नानाला दाखल केला जातोय. पहिल्या चेंडूवरती दुहेरी धावांवरती ते विश्वास दाखवला देखील जातोय. गोलंदाजी मार्काविरुद्ध आपल्याला ऋषिकेश पाहायला मिळते. फुल चेंडू असेल. इथे मात्र आखूड टप्प्यावरती गोलंदाजी केली जाते. मोठा फटका घ्यायचा प्रयत्न होता. नो मॅच साइड मध्ये चेंडू आपल्याला जाताना पाहायला मिळाला. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये करताना दोन्ही फलंदाज आपल्याला पाहायला मिळतील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. संघाची धावसंख्या 21 वरती जाऊन पोहोचली. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती नाना तो नास्टिक एंडवरती आपल्याला गौरव पाहायला मिळतोय. वैयक्तिक 14 धावांवरती फलंदाजी करताना आपल्याला गौरव पाहायला मिळालाय. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडू ऋषिकेश गोलंदाजी मार्कवरती. या इथे मात्र लेक्शनच्या दिशेने मोठा फटका खेळला जातोय. झेलबाची संधी इथे निर्माण झाली. इथे मात्र झेल निसटताना पाहायला मिळाले. नाना याला कुठेतरी मोठं योगदान देताना आपल्याला पाहायला नक्कीच मिळतील. छोट्या चेंडूवरती ही 3 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. या 3 धावांनी संघाची धावसंख्या 24 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 3 षटकांचा खेळ इथे संपतोय. 3 षटकाच्या खेळी संघाची धावसंख्या एका गाडीच्या मोबदल्यामध्ये आपल्याला 24 पाहायला मिळाले.
नक्कीच गरज आहे. ताबडतोड फलंदाजी ओंकारला करावी लागेल. इथे मात्र ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता आपल्याला नक्कीच पाहायला मिळतं. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला देखील जाते. धावून इथे एक धाव इथे कंप्लीट केली देखील जाईल. याच एका धाव्याने संघाची धावसंख्या पुढे सरकली 26 या धावसंख्येवरती. अजूनही 9 चेंडूवरती 20 धावांची गरज आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळते. आपल्या संघासाठी कमबॅक करताना गौरव पाहायला मिळालाय. स्ट्रायकिंग एंडवरती आता आपल्याला एक हार्ड फलंदाज आपल्याला गौरव पाहायला मिळतो. डावखुऱ्यात त्याचा फलंदाज नक्कीच पाहायला नक्कीच मिळेल आपल्याला. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक तैनात केले देखील जात आहेत. 9 चेंडूवरती अजूनही 20 धावांची गरज आहे. गौरव वैयक्तिक 11 चेंडूवरती 14 धावांची फलंदाजी करताना पाहायला नक्कीच मिळतोय. गोलंदाज तयार. पंचांच्या उजव्या हाताने गोलंदाजीला सुरुवात करेल. 9 चेंडूवरती 20 धावांची गरज आहे. इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. चेंडूला लेक्सच्या दिशेने ट्रॅव्हल केला देखील जातोय. टोटल चेंडूवरती एकच धावेत धावून कंप्लीट केली देखील जाते. याच एका धावेने संघाची धावसंख्या 27 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. अजूनही 8 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. स्ट्रायकिंग एंडवरती उभकारताना स्ट्राईक एंडवरती आपल्याला गौरव पाहायला मिळतोय. नक्की साईड चेंज केली देखील जाते. पंचाच्या डाव्या हाताकडून जाता गोलंदाजीला सुरुवात करेल. चांगली गोलंदाजी आपल्या संघासाठी गौरव करताना पाहायला मिळेल. 8 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. समीकरण वारंवार येते. क्रीडांगणाच्या आतमध्ये बदल त्याला पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातोय. गोलंदाज गोलंदाजी मार्ग तयार होताना पाहायला मिळाला. 8 चेंडू आणि 19 धावांची गरज आहे. पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका लेक्सच्या दिशेने खेळला देखील जातोय. झेलबादची संधी इथे निर्माण आपल्याला घडताना पाहायला मिळाले. इथे मात्र झेलबाद होताना ओंकार पाहायला मिळतोय. तिसरा गडी इथे तिसरा मोहरा घालत केला देखील जातोय. धक्का क्रमांक 3 आपल्याला 27 धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालाय. चांगली गोलंदाजी आपल्याला गौरवच्या माध्यमातून पाहायला नक्कीच मिळते. ओंकाराला पुन्हा माघारी पाठवायला देखील लागतंय. चौथ्या षटकातील अजूनही एका चेंडूचं काही मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. 7 चेंडूवरती अजूनही 19 धावांची गरज आहे. ताबडतोब फलंदाजी इथे नवीन फलंदाजाला करावी देखील लागेल. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या आतमध्ये स्वप्नीलला दाखल केला देखील जातोय. 7 चेंडूवरती अजूनही 19 धावांची गरज आहे. गोलंदाजी मार्कून आपल्याला गौरव तयार होताना पाहायला मिळतोय. पंचाच्या डाव्यातून गोलंदाजीला पुन्हा एकदा सुरुवात करेल. इथे मात्र डिफेन्स केला देखील जातोय. चेंडूला इथे पहिल्या चेंडूवरती सन्मान दिला देखील जातोय. 4 षटकांचा इथे खेळ संपताना पाहायला मिळाला. 4 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 27 पाहायला मिळाली. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदलले. 6 चेंडूवरती 19 धावांची गरज असेल. सामना हा कंपल्सरी चेस नक्कीच असेल. 6 चेंडूवरती 19 धावा या खर्च कराव्याच लागतील. मिळालाय मैदानामध्ये आता समीकरण बदलताना पाहायला मिळेल. आता मात्र 5 चेंडूवरती अजूनही
मध्ये इथे आपल्याला प्रभाव पाडावा नक्कीच लागेल. पहिल्या चेंडूवरती गौरव आक्रमक फटका प्रशांतच्या गोलंदाजीवर केला देखील जात आहे. दुसरा चेंडू नक्कीच कमबॅक आपल्या संघासाठी प्रशांत करताना पाहायला मिळालाय. निर्धाव चेंडूची ते सांगता करताना पाहायला मिळेल. 4 चेंडूवरती अजूनही 13 धावांची गरज असेल. टॅकिंग एंड वरती खाली ढकलण्यात आपल्याला गौरव पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती आपले इरादे स्पष्ट नक्कीच केले होते, परंतु प्रशांत कडून ते चांगली कामगिरी आपल्या संघासाठी करताना पाहायला मिळालाय. पुढील चेंडू असेल ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. निर्धाव चेंडूची ते पुन्हा एकदा सांगता करताना पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती षटकार ठोकल्यानंतर बॅक टू बॅक 2 चेंडू ते निर्धाव फेकले देखील जात आहेत. चांगली गोलंदाजी प्रशांतच्या माध्यमातून करताना पाहायला मिळेल. आता मात्र 3 चेंडूवरती 13 धावांची गरज असेल. 2 मोठे फटके येणं इथे गरजेचं असणार आहे. सामन्यामध्ये आपल्याला रंगत करताना पाहायला मिळते. 3 चेंडू आणि 13 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षक आपल्याला षटकार रोखण्यासाठी ते तैनात केले देखील जात आहेत. पुन्हा एकदा प्रशांत गोलंदाजी मार्गावरती फुलटा चेंडू होता. समोरच्या दिशेने चेंडूला कटवलं नक्कीच जात आहे. चांगले क्षेत्ररक्षक क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला दाखल होताना पाहायला मिळाले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जात आहेत. 2 धावांवरतीच नक्कीच विश्वास ठेवावा देखील लागेल. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 35 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. 2 चेंडूवरती आता 11 धावांची गरज असेल. 2 चेंडूवरती 2 गुणाघाती इथे षटकार येणे गरजेचं आहे. एक षटकार एक चौकार जरी आला तर सामना बरोबरीमध्ये आपल्याला सुट्टाला पाहायला मिळेल. सुपर ओव्हर आपल्याला पहिल्या सामन्यामध्ये नक्कीच पाहायला नक्कीच मिळेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. पुढील चेंडू 2 चेंडू आणि 11 धावांची गरज आहे. इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. पंचांचा इशारा जर आमच्यापर्यंत वाईट चेंडूच आणि चेंडू ट्रॅव्हल नक्कीच होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 1 धावेची आणि वाईट +1 टोटल चेंडूवरती 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या 37 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदललंय. 2 चेंडू आणि 9 धावांची गरज आहे. नक्कीच पंचांचा डिसिजन हा अंतिम असेल. दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंना सूचना असेल. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. आपल्या या स्पर्धेसाठी सक्षम असे पंचमांनी आपण या ठिकाणी दाखल केलेले. पंचांचा निर्णय या अंतिम असेल असं आपल्याला कृपया सूचना केली जाते. आता मात्र 2 चेंडूवरती 9 धावांची गरज आहे. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जाते. 2 चेंडू आणि 9 धावा. कोणता संघ ते विजय संपादन करणार हे आपल्याला येणाऱ्या काही काळामध्ये समजून जाईल. 2 चेंडू 9 धावा. इथे मात्र ब्लॉकमध्ये टाकलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूचे ते समता करताना पाहायला मिळते. आता मात्र मैदानामध्ये समीकरण बदलले. 1 चेंडूवरती 9 धावेची गरज आहे. चांगली गोलंदाजी आपल्याला प्रशांतच्या माध्यमातून पाहायला मिळाली आहे. इथे मात्र आपण एकदा मोठा फटका नक्कीच खेळला देखील जातो लेक्शच्या दिशेने, परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय बोर्डलाईनच्या बाहेर 4 धावांची आणि परंतु हा सामना आपल्याला प्रशांत 11 संघ विजय संपादन करताना पाहायला मिळाला. जिंकलेल्या संघाचं हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या संघाला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. प्लेअर जो ठरलेला त्याला विनंती असेल आपण आपला मॅन ऑफ द मॅच साठी दिलेला गॉगल जो आहे तो घेण्यासाठी या ठिकाणी असेल. गौरवला विनंती असेल. गौरव बागले अतिशय बहारदार खेळण्याचं काम केलं.
करूया. पुण्यापासून बच्चा बसणारा असा हा गव्हर्नन्स दिला जातो. खरं म्हणतं तर सायली बंधूंची या ठिकाणी कौतुक असेल. ऍडव्हान्स एंटरप्राइजेसच्या वतीने आकर्षक बक्षीस त्या ठिकाणी आलेले.